शी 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 माझ्या गावावर ते सगळं उडी मारला. वांगी आहेत अजून सगळीच नाही काढली कारण बारीक बारीक होते. आधुनिक शेतकरी कुणाला ते ड्रेनेजचं पण जरा बघशील ना. तुमच्याशी शेअर करू का नको ते विचार करते. व्हिडिओ कोणाला आवडेल नाही आवडेल. आणि त्यांच्या मुलीचं नाव आहे देविका. कुठले हां चालेल. हा धुकं बघा कमी झालं. मगाशी भरपूर धुकं होतं. आत्ता ते समोरचं डोंगराने दिसायला लागले. आणि आज आम्ही सकाळी सकाळी चाललो आहे भाजी काढायला. म्हणजे मुंबईवरनं गावी आल्यानंतर पहिली भाजी म्हणजे पडवळ काढली होती मध्ये. हां एक आहे घरात पडवळ. हां वाढले ती झाले का मोठी. पडवळ कशी जास्त ठेवली ना का ती जाड होते आणि जून सारखे वाटते म्हणून. कोवळी चांगली लागते ना. आतमध्ये बा आहे का असेल पण काय सांगू शकत नाही. काट्या टाकल्या म्हणून मी आता चला असते ना कुणाला हाताशी घेऊन ते बॉटलचा पण करा प्रयोग. वांगी पहिला खाली जाऊया तिकडचं पहिला गिलकी बघूया. नको जरा पहिला गिलकी एका भाऊंची कमेंट होती गिलकी म्हणजे काय त्यांना समजलं नाही. म्हणजे गिलकी म्हणजे घोसाळीत ना. घोसाळी घोसाळी शिराळ्याचीच जात आहे ते. शिराळी घोसाळी म्हणतात. अजून काय हे काय वाल्याच्या शेंगा पण आहेत. हे कारली आहेत का बघा जरा. घरात पण आहेत 2 कारली. चला ताट राहते खाली. हे बघ तो त्या बांबूवरती आहेत. तो बघा तो समोर बांबू आहे ना त्याच्यावरती बापरे एकदम उंच आहे. कार ती वरची तयार झालेली आहे. मी बघते शोधायला लागतं. हा काय इथे समोर आहे तो तिकडच्या बांबूवर आहे. ते थांब माझा हात पोचेल थांब. टाचा तू त्या साईडला आहेस ना. नाही नाही पोचणार कुणाला बोलवायला लागेल. हा मग ते बघ एवढी तयार झाली ते काढ. हे बघा गिलकी म्हणजेच पारोशी घोसाळी. हा बघ इथे बघ हा बघ केवढा जाडा झाला इथे. हा बघा मी ना वालीच्या शेंगा बघते. तोडला कुणाच्या बाबाने बांबू तोडून टाकला. तो वरनं खाली खेचला. खूप वर जातात. तो समोर बघा सागाचं झाड आहे ना. अगदी त्या सागाच्या झाडाला जातात भेटायला. तर मध्ये आम्ही 2दा ना म्हणजे वेल ते तोडली आम्ही मध्येच. पण ते पुन्हा ती वाढत गेली. आणि वेलीचं कसं असतं तुम्ही जितकी काय म्हणूया आपण टोकाला तुम्ही ना तोडाल ना तितकी ती ना वाढत जाते. म्हणजे त्याला 4 दिशेने सगळ्या म्हणजे फांद्या फुटायला सुरुवात होते. आमचं घर बघा किती छान दिसतंय ना. चला आता वालीच्या शेंगा आधी बघूया तयार झालेत का. कारली आहेत वाटतं बघ का. सुकले छोटीवाली साईज आहे ती. हा काय वालीच्या शेंगा आहेत. वालीच्या शेंगा इथे पण आहेत. नको काढू नको राहू दे. आता आपल्याला काय भाजी नाही करायची ते वाढू देता तितकी वाढतील ना ते चालेल. कारली बघा ही कारली ना छोट्या साईजची आहे. जातात त्यांची जी लहान असतात ना तशी आहे ही बघा. ही जास्त अशी मोठी होतच नाही आहेत. नाही पण ते साईज वरती पण असतं ना. तो काढायचा राहिला ना. शेंगा राहू द्या. नाही असं तिकडे पुढे पण तयार झालेत ना बघा. त्या साईडला पण आपली केळी आहेत ना तिथे पण. हा काढ घे ताटात ठेव घे. मी ना ते हे बघते जरा. तू त्याशी जो जाडा बघ तयार बियासाठी ठेवला होता ना घोसाळी. हा बघ दिसतोय. सुकलाय का बघते. बापरे केवढं झालंय. एक आहे ना गिलकी ठेवलंय ह्या इथे.
बियाण्यासाठी केवढी लांब लचक झाली. नाही सुकले अजून, पण तो काढून हे करायला पाहिजे होतं ना. कारलं हे छोटंवालं, छोटी साईजवालं कारलं आहेत ती. ते काढायचं घोसाळा लक्षात ठेव. शिराळ काढ काढ, शिराळी पण काढ. इथे आहेत काय वाल्याच्या शेंगा? हे काय फुलं भरलेत परत शेंगांची. कधी भरपूर भाजी दिली ना आपल्याला ह्या वेलींनी. इथे कुठेतरी एक बना घोसाळा तो नुसतं काढतो सुकत शिराळी. हां, हे बघा, हा रंग मस्त वाटतो ना, जांभळा असा छान वाटतं. तिथे पुढच्या साईडला पण आहेत ना. हां, हे असे तयार झाले. तयार झाली नाही भरीसाठी एकदम छोटी वांगी मस्त लागतात. भरत्याला छोटी लागतात ना. टॅमॅटो आहेत भरपूर, पण अजून तयार नाही झालेत, सगळे कच्चे आहेत बघा. मागे एकदा काढले तेव्हा तुम्हाला दाखवलं होते, त्याचे लालसर तयार झालेले. टॅमॅटोला की नाही वेळ जातो खूप तयार व्हायला. हे बघा इथे पुढे पण भाजी वगैरे आपल्याला कच्ची बनवायची तर आपण काढू शकतो. इथे पण आहेत, पण सर्व कच्चे आहेत. असं आहे ते. मुळा झाला वाटतं तयार. मुळा म्हटलं दिसतोय, अजून तयार व्हायला पाहिजे. हा लालमाट बघा मी लावलेला ना फांद्या, चांगल्या बघा जगल्यात. तुम्हाला मी म्हणाली होती. आणि पानं वगैरे पण फुटतात त्याला हळूहळू. चला आता झाडांना पाणी घालायचंय. पडवळ शोधूया तरी पण. इथे ना वेल अशी हे बघा कुठं कुठं वाढत चालत वेली. तिथपर्यंत गेले ते सफेद फुलं सगळी पडवळत येते. मस्त झाली ना, खूप वाढली पडवळ. आतल्या साईडला आहे का? टोमॅटो काढलास तू? नाही नाही, नाही बारीक बारीक आहेत, मोठी नाही झालेली आहेत, बारीक आहेत. पुढे तिकडे नाही झाली, इकडे नाही वेल झाली ना. नाही आता हे भोपळाची वेल पण पसरत चालले ना, त्याच्या आड लपले तर माहीत पण नाही पडणार असं. हां आला या, चला जा. शी अंगावर नको घाण येणार. शी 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 शी, माझ्या गावांवरती सगळा उडी मारला. चल तर दादा मग घरी यायचा. सकाळ झाली का हजर रॉनी? काय हवं, काय शोधतोय? चला तुम्हाला भाजी दाखवते. हे बघ इथे आहे ना भेंडी. नाही पण छोटी आहे साईज, 1 2 4 भेंड्याचं काय करणार, जरा वाढू देत एकत्र होईल सगळं, भाजी होईल एक छान. आणि हे बघा कांदे लावलेले ना, आलेत फुटलेत बघा. ह्या बॉटल बघा निघाल्या. आमचं पाण्यासाठीचं जुगाड पण काम करून गेलंय. त्याला व्यवस्थित करायला पाहिजे. आता ह्यांचं काम चालू झालं, आता काय काय करत बसते. भाजी बघा, वांगी आहेत अजून, सगळीच नाही काढली कारण बारीक बारीक होते खूप. आणि इतकी काढून परत करायची तरी काय आहे, भरपूर झाली वांगी. गिलकी म्हणजेच घोसाळी. रॉनी तिकडं पडवळ पण परवा दिवशी काढलेले आहेत घरात. शिराळी कारली पण आहेत घरामध्ये. म्हणजे किती 1 2 3 4 5 भाज्या निघालेल्या आहेत. टॅमॅटो काढायचे होते रॉन्या, पण जाऊ दे नंतरला. काय हवं, काय हवं, काय हवं? आज चपाती नाही भाकरी आहे, देऊ का? भाकरी नाही खाता. हे मिजाजवाला रॉनी हे. काय हवं, बिस्किट? आणि चूल बघा आपली पेटले, पाणी गरम करत ठेवलं आणि पाण्याला पण उकळी आली बघा. हे भांडं छान आहे ना पाणी गरम करायचं. हे मला ना माझ्या नंदेने दिलं. आता आम्ही मुंबईला गेलो ना तेव्हा तुम्ही तर वहिनी घेऊन जा पाणी गरम करायला कामाला. त्याला राख वगैरे लावली. चला
कुणालच्या बाबांना आंघोळीला पाणी देते. त्या खातील मग त्याच्यात तसं लावा व्यवस्थित जसं लिहिलं त्यामध्ये. जे बिया झाकायच्या. मुंग्या बिया खातात. आज कुणालला बघा सुट्टी आहे. कुणाल इकडे बघ. सर्दीने हैराण झालाय तो, पण आता आहे कालपासून जरा बरा आहे. जा बाबाला मदत कर. ते ग्लोव्ज पाहिजे इथं आहेत त्या ह्याच्यामध्ये टेबलमध्ये इथे इथे ठेवलेले आहेत. ते भरून ठेव सगळं परत. किती आहेत त्यात? नवीन लागवड करतात काहीतरी. आता लागवड होऊ दे, जेव्हा रुजेल ना तेव्हा तुम्हाला दाखवीन मी. आणि आजचं वातावरण बघा. आता तुम्हाला सांगते 8:30 वाजलेत. समोर धुकं बघा अजून दिसतंय. थंडी कुठे आहे? थंडी गायब झालेली आहे. गरमी होते आता 2 दिवस झाले. आज खत पण तयार करायचं आहे. जीवामृत कुठे? इथे. अच्छा, पाण्याच्या जागेवरती. तिकडे सुकशेन आहे, ते पण घालायचं ना जरा वांग्यांच्या इथं. हवे ह्याने ग्लोव्ज बघ. हे ग्लोव्ज ह्याने घातला आहेत. ह्याला दे लागवड करायला दे, बघू दे. जा घे जा बाबाच्या हातात. आणि जा तूच कर जा. आधुनिक शेतकरी. उकरतो बघ व्यवस्थित. काय हाताने जास्त पोल नाही टाकायचं. झाकून टाकत ते झाकणारच आहे. मग ते जास्त खोल पण नाही आणि जास्त हे पण नाही. जास्त खोल गेला ना. आता खून कशी ठेवणार? काय मला माहिती, माझी रोपं कुठे मी लावतो. तुम्हालाच लक्षात राहत नाही. मी विसरून जाते ना. अशी गोल गोल करणं म्हणजे आठवण राहील आपल्याला. पाणी घालायला आठवण राहील, बाकी काय नाही. खून ठेवायचे असते काहीतरी, डोक्यातनं निघून जाते. कुणाल खून बघा. आता कुठे लावतात? दुसरीकडे. दूध गरम करते आधी. आठवण झाली, दूध नाही गरम केलं आज. आणि समोर गाई बघा. या अशा ना आड्याच्या बाहेर ते बघा मस्ती करतात. म्हणजे आतमध्ये शिरायला बघतात, त्याच्यामुळे लक्ष ठेवावं लागतं खूप. चला दूध गरम करूया. काढलं. हे बघा किती घाण आहे. आता आमच्याकडे मशीन साफ करायचं काम चाललंय. हे सगळी माती जाते ना पल्सेटरमध्ये. कुणाला ते ड्रेनेजचं पण जरा बघशील ना. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आमच्याकडे बघा जोरदार मशीन रिपेअर करायचं काम चालू आहे. तर मशीनचं की नाही एक पार्ट आहे ना छोटासा आहे, तो काहीतरी खराब झाला आहे. कुणाला सांगतो आहे आई नवीन आणावं लागेल. तर आता मार्केटमध्ये गेल्यावरती मिळतं, म्हणजे वॉशिंग मशीनच्या दुकानामध्ये मिळतं पार्ट. तो घेऊन येईन, मग तो कुणाला ना रिपेअर करून देईन. मग म्हणजे ड्रेनेजचं पाईप असून तिथे काहीतरी एक छोटीशी वस्तू आहे ती टाकावी लागेल. पण कुणाला मग तो होईल म्हणून. पाणी कसं ड्रेन होतं आहे, पण थोडंसं कमी ड्रेन होतं आहे. तर मागे त्याने रिपेअर केलं होतं. त्याला म्हटलं आज सुट्टी आहे त्याला, तर म्हटलं कर जरा. तर त्याने ते सगळी मशीन त्यांना क्लीन करून ठेवलेली आहे. मागचं झाकण वगैरे बघा खोलून ठेवलेलं आहे. करेल आता सगळं स्वच्छ. म्हणजे मशीनचं जे काही काम असतं ना, साफसफाई किंवा ते क्लीन करायचं असतं ना आतमध्ये पार्ट्स वगैरे, ते करतो कुणाला पहिल्यापासूनच करतो. ते म्हणजे आत्ताच नाही, मुंबईपासून करतो. कारण खूप गावी बघा माती असते ना, त्याच्यामुळे भरपूर वॉशिंग मशीन वगैरे ना म्हणजे माती जाऊन जाऊन ते सगळं जाम होऊन जातं. त्याच्यामुळे आज आहे ना पूर्ण खोलून सगळं क्लीन केलं आहे. चला आता माझा नाश्ता बनवायचा बाकी आहे. आज नाश्त्यामध्ये मी शिरा बनवते. गोड ना आमच्याकडे आवडतं, त्याच्यामुळे म्हटलं चला आज शिरा बनवूया. कुणालचे बाबा तिकडे काय काय करतायत चालू आहे आज. चला
पुरण दाखव रे पार्ट. पार्ट बघते मी कुठला आहे ते. कुठला हा पूर्ण. ह्या झाकणा सकट पुरे का फक्त हा का ब्लॅकवाला. हा नवीन आणायला लागणार आहे. आता तात्पुरते बघ होते का मग आपण मी जाईल ना उद्या बाजारात तेव्हा घेऊन येऊया मग. हां आता ते पल्सेटर साफ करतोय. हे बघा किती घाण होती आता क्लीन झाली. त्याला जरा ना व्हिनेगर आणि शॅम्पू ना मिक्स करून लावून ठेवते. हे मातीमुळे ना मशीन खराब होते खूप. किती आपण स्वच्छ केली ना तरी परत तसंच होतं ते. चला ते पार्ट फोटो काढून घेते मी पार्टचा. आणि आता मी आले जेवण करायला किचनमध्ये. दुपारचे 12:15 वाजलेत. मगाशी तुमच्याशी बोलून झाल्यानंतर गहू थोडेसे साफ केले, दळण काढायचे आणि अर्धा तास झोपली मी. कारण ना काय माहीत ते गहू साफ करायला घेतले आणि एकदम डुलकी यायला लागली. त्याच्यामुळे अर्धा तास मग डोळे बंद केले कारण दुपारचा मग वेळ नसतो मला झोपायला. एडिटिंगचं काम असतं ना त्याच्यामुळे. आणि आता जेवण आज शॉर्टकटमध्ये जेवण करते. कुणाला सुट्टी असल्यामुळे आज नाश्ता लेट झाला. 10च्या दरम्यान आम्ही नाश्ता केला आणि नाश्त्यामध्ये आज शिरा बनवलेला. त्याच्यामुळे जेवण कुणाल जेव्हा म्हणाले साधंच काहीतरी बनव. तर मसाले भात गावठी तांदूळ बघा असतात ना त्यात सर्व भाज्या वगैरे टाकून आणि कांदा टोमॅटोची फोडणी वगैरे देऊन मसाले भात असतं ना. म्हणजे एक प्रकारे खिचडीसारखं थोडं नरम असं तसं करते मी. बरेच दिवस म्हटलं खाल्लेलं नाही आहे तर बनवते. तुमच्याशी शेअर करू का नको ते विचार करते. भेटो कोणाला आवडेल नाही आवडेल पण मी अगोदर बनवते आणि तुम्हाला दाखवते. सकाळी ज्या भाज्या सगळ्या काढल्यात ना आपल्या फ्रेश भाज्या त्यातल्याच एक एक भाजी. वांगं आहे, शिराळी, परत गिलकी. हे बघा हे असे साईडला काढून ठेवलेत. हे थोडं थोडं टाकते, बटाटा टाकते आणि लसूण वगैरे. खूप मस्त लागते. आणि गावठी तांदूळ असते ना खूप छान लागतं. हे बघा हे काढून ठेवले तांदूळ थोडेसे मी. 1 वाटी बस होतील. चला करून घेते फटाफट. ही बघा फोडणी करून झाले. आता फक्त 4 शिट्या द्यायच्या. हे तयार होणार. एक 10 मिनिटं लागतील. घंटीचा आवाज येतो या. आणि गॅसवर कुकर ठेवला आहे आणि म्हटलं तुमच्याशी बोलते थोडंसं. कुणालचे बाबा बघा मागे रान आहे ना साफ करतात. 12:30 वाजले दुपारचे आणि 2-3 दिवस झाले गावी ऊन नाही पडत आहे. वातावरण ढगाळ आहे पावसासारखं. काल सकाळी थोडासा पाऊस पण पडून गेला. म्हणजे अगदीच नावाला पडला होता पण पडला. आपले एक सबस्क्रायबर आहेत ज्यांच्या ID वरती देविका धुमाळ असं नाव आहे आणि मला वाटतं त्यांचं नाव काहीतरी निशा असं आहे. त्यांनी कमेंट केलेली की नाही बरेच दिवस झाले पण म्हणजे माझ्या कसं लक्षात होतं पण व्हिडिओ कसे खूप मोठे होतात ना त्याच्यामुळे राहिलं होतं मला बोलायचं. त्यांची कमेंट अशी होती म्हणजे माझी मुलगी 7 वर्षाची आहे जिला आपले व्हिडिओ ना खूप आवडतात. म्हणजे आवडीने ती व्हिडिओ बघते त्यांची मुलगी. आणि त्यांच्या मुलीचं नाव आहे देविका. तिला सर्वजण घरात लाडाने परी म्हणतात. म्हणजे माझ्या मुलीचं तुम्ही नाव घ्या अशी त्यांची कमेंट होती. तर देविका एक मिनटं जरा जागा चेंज केली. तर देविका तू जर का व्हिडिओ बघत असशील ना तर मला नक्की कमेंट करून सांगा की तुला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते. देविका की नाही मला आवडीने आई अशी हाक मारते. त्यांनी जेव्हा असे कमेंट लिहून पाठवले ना तेव्हा मला खूप असा आनंद झाला वाचून. पण व्हिडिओ ना खूप मोठे होत होते म्हणून मग राहिलं तुमच्या कमेंटचा रिप्लाय द्यायला. पण सगळ्यांच्या कमेंट्सना मी वाचते. कधी कधी निगेटिव्ह कमेंट्स असतात तर दुर्लक्ष करते आणि सोडून देते. पुन्हा पाणी घेऊन या. तुला दही वाढू पुन्हा. दही नको आहे. हे बघ हे आपलं तयार झालं आहे मसाला खिचडी. त्याजवळ ही आवळ्याची चटणी आहे आणि हे लोणचं मिरचीचं आपल्या घरी तयार केलं. बस झालं मला. बस सोबत दही. आता उजेड आला बघ. 3:45 वाजले दुपारचे आणि बाहेर मी सहजच बसले होते. कुणालचे बाबा झाडांना खत पाणी करतायत. सिमला मिरचीचं जे रोप लावलं होतं ना त्याला फुलं आलेली आहेत आणि 1-2-4 सिमला मिरची धरल्यात
पण त्याला शेण राख हे सगळं आता टाकलं त्यांनी, म्हणजे चालू आहे त्यांचं, ते बघा मागे दिसत आहेत. म्हटलं चला आता व्हिडिओची म्हटलं एंडिंग करूया. बाहेर जरा बसले होते, वारा चांगला येतो आणि झोप यायला लागली मला, डोळे म्हणजे पेंगायला लागले. झालं टाकून. तर चला मित्रमैत्रिणींना आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. तुम्हाला जर का आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.